टू माय चॅनल राजश्रीज रेसिपी। आपण काय करतो, हॉटेलमध्ये गेलो की दाल तडकाची ऑर्डर करतो, तर मग आपण काय करूयात, आज घरच्या घरी दाल तडका कसा बनवायचा ते आपल्याला दाल तडका बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे। 1 वाटी मुगाची डाळ आहे, अर्धी वाटी तुरीची डाळ आहे, त्यानंतर आपल्याला लागणार आहे 2 कांदे, मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतले, 2 टोमॅटो आहेत कट करून घेतलेत बारीक। त्यानंतर आपल्याला लागणार आहे गरम मसाला आहे, तुम्ही कोणताही यूज करू शकता, तुमच्याकडे घरचा असेल तर, किंवा सुहाना एव्हरेस्ट कोणत्याही कंपनीचा वापरला तरी चालेल। 2 चमचे गरम मसाला आहे, 4 ते 5 चमचे लाल तिखट घेतले। आपल्याला तडका देण्यासाठी सुक्या लाल मिरच्या हव्यात, त्या घेतल्या, तिथे मी 4 घेतलेत। मीठ लागणार आहे चवीनुसार, हळद 2 चमचे हळद घेतली आहे, इथे तूप घेतले, आपल्याला तूप हे तडका देण्यासाठी लागणार आहे, आणि तेल आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे। इथं मी लसूण 7 ते 8 पाकळ्या बारीक कट करून घेतलेत, हिरवी मिरची घेतलेत 2 कट करून, धना पावडर आहे, जिरं घेतलंय आणि हिंग घेतलाय। कुकर घेतलाय, त्याच्यामध्ये ही मुगाची डाळ टाकते आणि तुरीची डाळ देखील टाकते। ही स्वच्छ धुवून घ्यायची, आपल्याला धुवून घेते मी। दोन ते 3 वेळा आपण धुवून घेऊयात। धुवून घेतलेली आहे 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने। आपण आता यात पाणी टाकूयात। साधारणतः आपली डाळ ना ती 1.5 वाटी आहे, तर आपण याच्यात साधारण 2 ते 2.5 ग्लास पाणी ओतणार आहोत। मी तर 2 ग्लास ओतले, अजून अर्धा ग्लास टाकूयात पाणी। बघू शकता तुम्ही असं, किंवा आपली डाळ समजा 1.5 वाटी आहे, मुगाची आपण 1 वाटी घेतली आहे डाळ आणि तुरीची अर्धा वाटी, तर तुम्ही काय करायचं, तुम्हाला ग्लासचा अंदाज चुकत असेल पाण्याचा, तर मग तुम्ही 1.5 वाटी अंदाज आहे त्याप्रमाणे 3 वाट्या पाणी घातलं तरी चालेल। आपण या डाळीमध्ये अर्धा चमचा हळद टाकूयात आणि डाळ आपण आता शिजवून घ्यायची आहे। 4 ते 5 शिट्ट्या करूयात, म्हणजे आपली डाळ छान अशी शिजून येईल। आपण मगाशी डाळ 4 ते 5 शिट्ट्या लावून शिजवून घेतलेली, या पद्धतीने मी थोडीशी घोटून घेतली आहे ती, आणि मी गॅसवरतीच ठेवली आहे। तर आपल्याला काय करायचं, आता फोडणी द्यायची आहे। मी ते गॅस चालू केलेला आहे, आपण आता याच्यामध्ये तेल टाकूयात। आपलं तेल तापलं, आपण त्यात जिरं टाकूयात, साधारणतः 1 चमचा जिरं टाकायचे। जिरं छान फुललं तेलात की आपण कांदा टाकूयात त्यात। आपण आता हा कांदा भाजत आलेला आहे, त्याच्यामध्ये हे टोमॅटो टाकूयात। मिक्स करून घेऊयात। त्यानंतर ह्याच्यासोबतच टाकूयात आपण लसूण आणि हिरवी मिरची। त्यानंतर आपण ह्यात टाकूयात आता गरम मसाला, साधारण 2 चमचे आहे, 2 चमचे टाकते मी। धना पावडर आहे 1 चमचा, हळद टाकूयात आपण। आपण डाळ शिजायला ठेवली तेव्हा पण आपण त्यात अर्धा चमचा हळद टाकलेली, त्यामुळे अंदाजानुसार ह्यात देखील अर्धा चमचा हळद टाकते मी। सगळं मिक्स करूया। आपल्याला ह्यात टाकायचे लाल तिखट, साधारण तुमचं तिखट किती तिखट आहे त्याच्यावरती डिपेंड ठेवायचं, तिखट किती टाकायचं आहे। साधारण मी 2 चमचे टाकलेला आहे।
तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्तही करू शकता. आणि आपण आता ह्यात थोडा पाव चमचा हिंग टाकतोय. मिक्स करायचं सगळं व्यवस्थित. आणि आपल्याला काय करायचंय, ह्यात थोडं गरम पाणी टाकायचंय. जेणेकरून हे सगळे मसाले छान शिजतील. जास्तही नाही टाकायचं, 5 ते 6 चमचे टाकले तरी इनफ आहे. आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आपल्याला. आता ह्याच्यावरती झाकण ठेवते. साधारण 5 मिनिटं लागतील हे सगळे मसाले शिजायला. 5 मिनिटं झाले, आपण झाकण काढून पाहू शकता. छान असं तेल सुटले. मिक्स करूया. गॅस बंद करते आणि हे आपण ही जी डाळ गॅसवरती ठेवली आहे त्याच्यात टाकूयात. मी काय करते, ह्यात थोडंसं पाणी ओतून घेते गरम. गरम पाणी टाकतोय. आणि हे छान मिक्स करून घेऊयात आपण. आपण ह्यातच कोथिंबीर टाकूयात आता. थोडंसं हे उकळू द्यायचं आपल्याला. आपण काय करूयात, हे छान फोडणी दिलेली आपण आता त्यात उकळलंय, त्यात मीठ टाकूयात. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाकू शकता. आणि आपण तोपर्यंत इथे कढई परत गरम करायला ठेवली आहे. आपल्याला आता तडका द्यायचा आहे त्याच्यासाठी. तर तडका द्यायला काय करायचं, आपण यात तूप टाकूयात. साधारण 2 चमचे तूप टाकले मी. छान तूप तापले. मी गॅस बंद करते आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग टाकते. जिरा आणि मोहरी टाकायची. गॅस बंद करूनच फोडणी द्यायची शक्यतो. आणि ह्याच्यामध्ये ह्या सुक्या लाल मिरच्या आपण ज्या घेतलेल्या ना त्या टाकायच्या 4. थोडंसं लाल तिखट टाकायचं आपल्याला. अर्धा चमचा साधारण इनफ आहे. मिक्स करूयात. आणि हा तडका आता आपल्याला ह्या डाळीवरती टाकायचा. तुम्ही तडका पण यूज करू शकता. तर फ्रेंड्स, असा हा आपला दाल तडका तयार आहे. तर तुम्ही हा रोटी, चपाती किंवा जिरा राईस सोबत खाऊ शकता. आणि फ्रेंड्स, माझी ही आजची दाल तडकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कळवा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.